आई मी काही मदत करू? नाही नाही नको, तू जा ना आराम कर, तुला बरं वाटेल. जोपर्यंत मी सॉरी म्हणत नाही तोपर्यंत नाही बरं वाटणार मला. मी खूप वाईट वागले तुमच्याशी, खूप उलट सुलट बोलली, खूप उद्धट पद्धतीने बोलली. अगं असू दे, आम्ही कुठे काही बोललो का तुला? मला माहितीये गीता काकी, तुम्ही हा विचार करत असाल ना की हिला काय झालं अचानक, अचानक असं का बोलायला लागलीय? हो ना? हो. अगं हो काय? नाही नाही हिला असं काही वाटत नाहीये. इट्स ओके, मला नाही राग आलाय, आय प्रॉमिस. खर तर मला राग यायलाच नाही पाहिजे, कारण मी चुकलीये ना, सगळ्यांची खूप वाईट पद्धतीने बोलले. तुम्ही डोळ्यात जेवण्याचा एवढा चांगला प्लॅन केला, त्याच्यावर संशय घेतला मी. आय एम सॉरी, पण मी खरं सांगते गीता काकी, मी आर्यन आणि अथर्वला फक्त एवढ्यासाठी ओरडले कारण तो गॉगल होता ना, तो माझ्या मैत्रिणीचा होता, तो तुटला असता तर मला पैसे द्यावे लागले असते, कारण तुम्ही दिले असते ते मला नसतं चाललं. आय एम सॉरी. आणि बाकीच्यांविषयी मी जे बोलले ना तेव्हा मला खूप राग आला होता, माझा मूड असा अचानक बदलत गेला, मला माहित नाही का? तू नको मनाला लावून घेऊ, बाळणपणात होत असं. आई तुम्ही डोहा जेवण प्लॅन केलं ना माझ्यासाठी, तुम्हाला हवं होत असं आपण डोहा जेवण करूया, आणि हवं असेल तर माझ्या मैत्रिणींना नको बोलूया आपण. अगं कशाला, मी तर म्हणते की तू सगळ्या मैत्रिणींना बोलू, आपण खूप धमाल करूया, मंगळागौरीला केली होती ना तशी. हा परत एकदा सॉरी, रिली सॉरी. काय गो? नाही विश्वास बसत नव्हता म्हणून चिमटा काढला. खरंच विश्वास बसत नाहीये. सफरचंदाचे काप नीट परतल्यानंतर त्यामध्ये दालचिनी पूड आणि मध घालून पुन्हा नीट परतून घ्यावं. बटर लावलेल्या ब्रेडवर सफरचंदाचे तुकडे, बदामाचे तुकडे, टुटी फ्रुटी, डार्क चॉकलेट आणि मीठ घालून दुसरा ब्रेडचा तुकडा त्यावर ठेवून वरच्या बाजूला बटर लावून घ्यावं. एका बाउल मध्ये स्ट्रॉबेरी सिरप आणि क्रीम घालून सॉस तयार करून घ्यावा. तयार सँडविच पॅन मध्ये बटर वर ग्रिल करून घ्यावं आणि स्ट्रॉबेरी सॉस बरोबर सर्व्ह करावं. हे जेव्हा बोलत होते ते आम्ही बघत होतो की या दोघांनी स्वतःचा संसार उभा केलाच, पण स्वतःच्या संसाराबरोबर अनेकांच्या आयुष्यात आनंद निर्माण केला, तो आनंद महत्त्वाचा. हसत राहा, आनंदी राहा असं म्हणत शुभेच्छा देऊया. आणि ही झी मराठीकडून भेटवस्तू डेव्हिड तुमच्यासाठी, अभिनंदन. आणि वहिनींना तथास्तु पुणे यांच्याकडून ही पैठण, अभिनंदन. काय गो? काय झालं? काय झालं? काय आले? मी निकाल लावून आले. हो पण तिची आईच काय बोलली? तिला वाटलं का सगळ्या निशाने आपल्या चुका कबूल केल्या का? आई मी चांगलं सुनावून आली आहे, त्या तिची बाजू घेत होत्या पण मी लक्ष दिलं नाहीये. खूप झालं, खूप झालं, आता चांगुलपणा खूप झाला.
मऊ दिसलं ना की कोपऱ्यानी खंडतात ना माणसं ते असं. अगो पण आईच म्हणली काय तिची पटलं काय तिका मला माहिती नाहीये. आई मी तुम्हाला नंतर फोन करते. आणि आई बाबा जे बोलले त्याचं वाईट नका वाटून घेऊ. सॉरी. सॉरी काय त्या नेहा आले. आई मी येते. होय काकू येते. सावकाश जाग. हो हो मग काय काकू कधी उडवताय लग्नाचा पार बघूया.